नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दीपक पाटील। आज आपण मान्य सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहातील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत। आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील 13वी कविता। कवितेचे नाव आहे पाण्याविना पंचमी। जंगलातले सगळे प्राणी एकदा जमले, जंगलातले सगळे प्राणी एकदा जमले, रंगपंचमी खेळण्या जमू एकत्र म्हणाले। भरपूर पाणी आणू रंगू विविध रंगात, भरपूर पाणी आणू रंगू विविध रंगात, दिवसभर मज्जाच मज्जा करू धमाल वनात। पिचकारी अन फुगे प्रत्येकाने आणायचे, पिचकारी अन फुगे प्रत्येकाने आणायचे, रंगाच्या उधळणीत जल्लोषात नाचायचे। जमले सकाळी सारे शोधू लागले विहिरी, जमले सकाळी सारे शोधू लागले विहिरी, कुठेच मिळेना पाणी साऱ्या रिकाम्या घागरी। ससोबा म्हणती कसे कोरडाच फेकू रंग, ससोबा म्हणती कसे कोरडाच फेकू रंग, पाण्याचा वापर टाळू होऊ आनंदाने दंग। मेळा जमला प्राण्यांचा रंग सारे उधळले, मेळा जमला प्राण्यांचा रंग सारे उधळले, पाण्याविना पंचमीने जंगलही उजळले, पाण्याविना पंचमीने जंगलही उजळले। धन्यवाद। आपणास माझ्या आवाजातील कविता, कथा, भाषण, लेख ऐकण्यास आवडत असतील तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका।